गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर होपफुली तुम्ही आधीचे जे 2 लेक्चर झाले आहे ते अगदी व्यवस्थितपणे वाचलेले आहे आणि आतापर्यंत तुमच्याजवळ टेक्स्टबुक पण आलेली आहे, बरोबर आहे. तर आतापर्यंत आपण फर्स्ट 2 लेक्चर्समध्ये काय शिकलो? आजचं आपलं 3rd लेक्चर आहे, बरोबर. तर फर्स्ट लेक्चरमध्ये आपण शिकलो होतो की बेसिक फिजिक्स म्हणजे काय किंवा फिजिक्सचं काय इम्पॉर्टन्स आहे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू पण आणि ओव्हरऑल सगळ्या पद्धतीने काय इम्पॉर्टन्स आहे फिजिक्सचं. सेकंड लेक्चरमध्ये आपण चालू केला होता आपला हा चॅप्टर 1. काय नाव आहे त्याचं? युनिट्स अँड मेजरमेंट, बरोबर. तर त्यामध्ये आपण बघितलं होतं की मेजरमेंट म्हणजे काय आणि बघितलं होतं की युनिट्स म्हणजे काय, बरोबर आहे. मेजरमेंट म्हणजे आपण एखाद्या गोष्टीचं मेजरमेंट घेतो आणि युनिट्सची एक डेफिनेशन बघितली होती की एक काहीतरी रेफरन्स आपण यूज करतो जेव्हा एखादी गोष्ट मेजर करतो. तर दोन्ही लेक्चर तुम्हाला अगदी व्यवस्थित कळले असेल. आणि जर तुम्ही आज डायरेक्ट 3rd लेक्चर बघता आहे तुमच्यापैकी काही जण, तर असं नका करू. पहिले 2 लेक्चर अगदी व्यवस्थित बघा, त्याच्यानंतर आजचं लेक्चर बघा, नाही तर काही गोष्टी कळणार नाही. ठीक आहे, सिक्वेन्स फॉलो करणे एकदम आवश्यक आहे कारण की त्या लिंक आहे सगळ्या. ठीक आहे. तर आतापर्यंत आपण शिकलो होतो की युनिट्स म्हणजे काय आणि त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की सिस्टीम ऑफ युनिट्स कुठल्या बघितल्या होत्या. आपण 4 सिस्टीम बघितल्या होत्या. सर्वात फायनल होती आपली SI सिस्टीम. आपण ती का बरं SI सिस्टीम रिक्वायर्ड आहे आपल्याला ते पण आपण बघितलो. तर आजचा आपला टॉपिक आहे की क्वांटिटी ज्या आपण मेजर करतो, ज्या मेजर करायला आपल्याला युनिट्सची रिक्वायरमेंट असते, त्या 2 प्रकारांमध्ये डिफरन्शिएट करता येतात. एक तुमची असते फंडामेंटल क्वांटिटीज आणि दुसरं असते तुमचं डिराइव्ड क्वांटिटीज. फंडामेंटल क्वांटिटीज आणि डिराइव्ड क्वांटिटीज. क्वांटिटीज म्हणजे काय? वेगवेगळ्या क्वांटिटी कसल्या प्रकारच्या? विचार करा की तुम्हाला समजा टाइम मेजर करायचा आहे तर ती पण एक क्वांटिटी झाली. तुम्हाला लेंथ मेजर करायचा आहे ती एक क्वांटिटी झाली. तुम्हाला इलेक्ट्रिक करंट मेजर करायचा आहे ती एक क्वांटिटी झाली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टेम्परेचर मेजर करायचं आहे किंवा एखादा मास मेजर करायचा, या सर्व क्वांटिटीज आहे. या बेसिकली डिवाइड करतात या 2 पार्टमध्ये तुम्हाला. आणि हे अशा प्रकारचं बायफर्गेशन प्रत्येक प्रकारात असते. जसं तुमचं जर समजा ड्रॉइंग वगैरे खूप चांगलं असेल, माझं नाही आहे, पण तुमचं जर समजा ड्रॉइंग वगैरे खूप जास्त चांगलं असेल तर ड्रॉइंगमध्ये 3 बेसिक कलर्स असतात आणि ते एकमेकांसोबत मिक्स केल्यानंतर बाकीचे बेसिक कलर्स बनतात आणि मग ते मिक्स केल्यानंतर त्याच्यापासून शेड्स बनतात वेगवेगळे, बरोबर आहे. पण 3 असे बेसिक कलर्स आहेत किंवा तुमचा ब्लॅक कलर असा आहे किंवा व्हाईट कलर असा आहे एक्झाम्पलसाठी की जे कशापासून नाही बनवत आहेत, ते स्वतः त्यांचे फंडामेंटल कलर्स आहे. तर पुन्हा इथे जर कलर्स घेतलं तर एक आहे फंडामेंटल कलर्स, एक डिराइव्ड कलर. एक्झाम्पलसाठी सांगतोय. तर असे कलर्स की जे कशापासून बनवता नाही येत ते स्वतःच असतात. व्हाईट कलर कशापासून बनवणार आहे? तो तर फंडामेंटल कलर आहे. त्याच्यानंतर तुम्ही बाकीचे कलर मात्र मिक्स करून बनवू शकता. पिंक कसा बनवू शकता की रेड घेतला त्याच्यामध्ये व्हाईट टाकल्यावर पिंक कलर बनवत आहे तुमचा, बरोबर आहे. त्याच प्रकारे आणखीन एक्झाम्पल देण्याचं झालं तर, खाण्याचं एक्झाम्पल देण्याचं झालं तर समजा तुम्ही तांदूळ घेतले, राईस, तर रॉ राईस हे एक फंडामेंटल झालं. म्हणजे फूड जर म्हटलं, फूडमध्ये राईस जर कॅटेगरी घेतली तर त्याच्यामध्ये फंडामेंटल झाले तुमचे राईस आणि डिराइव्ड कुठले झाले? मग राईसपासून तुम्ही वेगवेगळ्या कुठल्या गोष्टी बनवताय. राईसपासून तुम्ही पुलाव बनवताय, खिचडी बनवताय, साधी, तुम्हाला माहीत आहे राईसपासून काय काय बनतात. तर ते झाले डिराइव्ड, वेगवेगळ्या गोष्टीपासून. राईसचे पोहे बनवून त्याचा चिवडा बनवताय की साधे पोहे बनवताय, या सगळ्या गोष्टी डिराइव्ड झाल्या, बरोबर आहे. फंडामेंटल म्हणजे फंडामेंटल स्वतः जे कशापासून बनत नाही, एकदम सॉलिड बेसिक आहे ते आहेच, ते वापरून आपण ज्या गोष्टी बनवतो त्याला काय म्हणतात? डिराइव्ड. तुम्हाला कळलं असेल. तर आता आपल्या पॉईंटवर येऊ. फिजिक्समध्ये आहे क्वांटिटी. क्वांटिटीमध्ये एक फंडामेंटल क्वांटिटी, दुसरी डिराइव्ड क्वांटिटी, बरोबर. तर फंडामेंटल क्वांटिटी म्हणजे काय? द क्वांटिटीज which cannot be derived from any other quantities, बरोबर. तर अशा प्रकारच्या आपल्या याच्यात फिजिक्समध्ये 7 प्रकारच्या फंडामेंटल क्वांटिटीज आहे. डिराइव्ड खूप आहे, इन्फायनाईट नाही म्हणू शकत, पण खूप आहे, खूप. कारण की काही आतापर्यंत आपल्याला माहीत आहे, काही रिसर्च तुम्ही PhD मध्ये लावाल त्या पण डिराइव्डमध्ये निघतील. फंडामेंटल मात्र ठरलेले आहे. 7 कुठल्या कुठल्या आहे बघू. विचार करा की तुम्हाला अशा कुठल्या कुठल्या क्वांटिटीज वाटतात. एक मी सांगतो म्हणजे तुम्हाला
लक्षात येईल, टाईम घेतली मी, बरोबर आहे. तर आता विचार करा याच्या अकॉर्डिंगली अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहे की ज्या कशापासून बनलेल्या नाही आहे, स्वतःच आहे. मी म्हटलं 7 आहे, मी एकच लिहिली आहे. मी हे नंबरिंग करेपर्यंत विचार करा किंवा पॉज करा व्हिडिओ, थोडा विचार करा थोडा वेळ की 7 कुठल्या असू शकतात फंडामेंटल क्वांटिटीज की ज्या स्वतःच्या स्वतः आहे, कशापासून डिराईव्ह नाही करतायत. काय येतं लक्षात? पहिली झाली तुमची टाइम, दुसरं झालं तुमचं मास घ्या, तिसरं झालं टेम्परेचर, त्याच्यानंतर इलेक्ट्रिक करंट, त्याच्यानंतर लेंथ, त्याच्यानंतर ही नवीन असेल ल्युमिनियस इंटेन्सिटी, की ऐकली आहे, आणि ही एक लास्ट अमाउंट ऑफ सबस्टन्स. हे आहे तुमच्या 7 प्रकारच्या फंडामेंटल क्वांटिटीज. आता सध्या आपण डिराइव्ड बघत नाही आहे, आपण बघतोय सध्या तुमच्या फंडामेंटल. तुम्हाला क्वांटिटी म्हणजे लक्षात आलं आहे की ज्या गोष्टी आपण मेजर करतो, ज्याच्यासाठी आपल्याला युनिट्सची रिक्वायरमेंट आहे, पण त्या बेसिक क्वांटिटीज आपण 2 याच्यात डिफरन्शिएट केलेल्या आहे. एक टॉपिक आहे फंडामेंटल आणि एक आहे डिराइव्ड. फंडामेंटल म्हणजे एकदम सॉलिड स्वतःच्या, ज्या कशाचपासून डिराइव्ह करता येत नाही, ठीक आहे. आणि डिराइव्ड म्हणजे या फंडामेंटल क्वांटिटी मिक्स करून आपण डिराइव्ड बनवू शकतो. इथपर्यंत तुम्हाला कळलं. आपण शिकलो की किती आहे फंडामेंटल क्वांटिटी, 7 आहे. कुठले आहे ते पण लिहिलं. आता बघू, जसं टाइम आहे कशात मेजर करतात, बरोबर सेकंडमध्ये. सिम्बॉल काय आहे, एस, बरोबर आहे ना. तुम्ही टाइमचा सिम्बॉल एस लिहिता. सेकंड. मास किलोग्रॅम मध्ये, सिम्बॉल काय आहे, केजी, करेक्ट. टेम्परेचर सर डिग्री सेल्सिअस मध्ये किंवा डिग्री फॅरेनहाइट मध्ये. आपण SI युनिट्स लिहितो याचे. SI युनिट्स मध्ये केल्विन. मला माहित नाही तुमच्यापैकी किती जणांनी हे ऐकलेलं आहे, पण आपण या एकदम डिटेलमध्ये डिस्कस करू आज, डोंट वरी. इलेक्ट्रिक करंट एम्पियर, सिम्बॉल ए. लेंथ मीटर, सिम्बॉल एम. ल्युमिनियस इंटेन्सिटी माहिती नाही तुम्ही ऐकलंय की नाही, कॅन्डेला, सिम्बॉल CD. खूप घाणेरडं लिहितो, याच्यातून लिहायची काही गरज नाही आहे, फक्त समजून घेण्याकडे लक्ष द्या. तुम्हाला नोट्स पाठवतोय किंवा तुमच्या टेक्स्टबुकमध्ये आहे, त्यातून एकदम व्यवस्थित लिहून घ्याल. अमाऊंट ऑफ सबस्टन्स, अमाऊंट ऑफ सबस्टन्स सर केजीमध्ये अमाऊंट आहे ना, तो सबस्टन्सचा अमाऊंट, तर मग मास आहे ते, तर मास किलोग्रॅममध्ये केजीमध्ये. अमाऊंट ऑफ सबस्टन्स मोलमध्ये, सिम्बॉल MOL. आता एक एक समजून घेऊ काय प्रकार आहे. टाइम तुम्हाला माहिती आहे, याच्यात काहीच कन्फ्युजन नाही आहे. हे सर्व SI युनिट्स लिहिले आहे, कारण की आपण ठरवलं होतं की आता काय फायनल झालं आहे, जी 14वी कॉन्फरन्स झाली होती त्याच्यानुसार, की SI युनिट्स सर्व ग्लोबली कुठल्याही डाटा शेअरिंगसाठी स्टँडर्ड राहील. तर SI युनिटनुसार, स्टँडर्ड इंटरनॅशनल युनिट्सनुसार टाइम कशामध्ये मेजर करतात, सेकंडमध्ये. आणि सिम्बॉल काय आहे, S. हे झालं, याच्यात काही टेन्शन नाही आहे. मास, मास किलोग्रॅममध्ये, केजीमध्ये सगळ्यांना माहीत आहे. तुम्ही पुन्हा 1 किलो साखर, 5 किलो साखर किलोग्रॅममध्ये मास मेजर करता, सिम्बॉल केजी. टेम्परेचर, या सर्व फंडामेंटल क्वांटिटीज आहे, बरोबर आहे. मास कशापासून डिराईव्ह करता येतं का नाही, मास तर एक फंडामेंटल क्वांटिटी आहे. तिसरी कुठली आहे तुमची, टेम्परेचर. टेम्परेचर केल्विनमध्ये, के. मग आता तुम्ही म्हणाल सर आतापर्यंत तर आम्ही डिग्रीमध्ये बोलत आलो आहे किंवा फॅरेनहाइटमध्ये, तर बिलकुल. आता पण तुम्ही तुमची लेंथ स्वतःची कशामध्ये मोजता, सर 6 फूट आहे, 5 फूट 6 इंच आहे, सर 5 फूट 2 इंच आहे, सर 4 फूट 8 इंच आहे फुटामध्ये. पण लेंथचं काय आहे तुमचं, SI युनिट मीटर, सिम्बॉल काय आहे, M. कळलं आहे. हे सर्व कुठले, आजही आपण FPS सिस्टीम मधला लेंथ फूटमध्ये मेजर करतो, कारण की इंग्रजांमध्ये UKला आजही FPS सिस्टीमच जास्त प्रचलित आहे, पण इंटरनॅशनली SI मध्ये लेंथ हे मीटरमध्ये मेजर करतात. ओके, कुठे होतं आपण, टेम्परेचर, केल्विन, के. तर तुम्ही जर सर्च केलं गुगलवर की करंट टेम्परेचर ऑफ अमरावती,
जवळपास 29-30 डिग्रीच्या आसपास आहे सध्या, पण 30 डिग्रीच्या आसपास आहे. मी कशात बोललो टेम्परेचर? डिग्री सेल्सिअसमध्ये, बरोबर आहे. पण तेच जर तुम्हाला म्हटलं की तुम्हाला जेव्हा ताप येते, टेम्परेचर येतं, त्यावेळी तुम्ही म्हणतात की 100 ताप आहे, 101 पर्यंत गेला, 1 आहे, 2 ताप आहे, 102 ताप आहे. मग काय आहे ते? 102 डिग्री सेल्सिअस? नाही, मग ते कशात असतं? डिग्री फॅरेनहाईटमध्ये, बरोबर आहे. हे डिग्री सेल्सिअस टू डिग्री फॅरेनहाईट, डिग्री सेल्सिअस, डिग्री फॅरेनहाईट, आणि हा तिसरा प्रकार नवीनच केल्विन, के, ह्या सगळ्यांचं कन्व्हर्जन आपल्याला पुढे आहे 11th मध्येच, ते पण आपण डिटेलमध्ये शिकणार आहे. सध्या एवढं समजून घ्या की टेम्परेचर केल्विनमध्ये आहे. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता की 30 डिग्री इन केल्विन, तुम्हाला कन्व्हर्जन तसंच भेटून जाईल. जवळपास 303 पॉईंट समथिंग केल्विन येऊन जाईल. ठीक आहे. टेम्परेचर जे 30 डिग्री म्हणतोय ते झालं 303 पॉईंट समथिंग केल्विन. लक्षात आलं आहे? ते पण काय आहे? टेम्परेचरचं एक युनिट आहे, SI युनिट आहे. तर चौथं इलेक्ट्रिक करंट, एम्पियर ए, हे तो ओळखीचं आहे. आतापर्यंत आपण एम्पियरमध्येच मेजर करत आलेलो आहे. त्याच्यानंतर ल्युमिनियस इंटेन्सिटी, कॅन्डेला, CD. काय प्रकार आहे हा ल्युमिनियस इंटेन्सिटी? याच्या आधी ऐकलाय? अरे ऐकला असेल ना कुठेतरी. ल्युमिनियस इंटेन्सिटी, कॅन्डेला, सिम्बॉल काय आहे? CD. कुठून आला हा? तर ल्युमिनस इंटेन्सिटी म्हणजे काय? डिटेलमध्ये आपल्याला तो नंतर आहेच, सध्या फक्त फंडामेंटल आहे म्हणून याच्या लिस्टमध्ये हा इथे आलेला आहे. ल्युमिनस इंटेन्सिटी म्हणजे काय, किंवा याचंच पॅरलल, जसं मी म्हटलं ना की तुमचं लेनचं मीटर लिहिलं इथे, पण आपण फूटमध्ये पण बोलतो, तसंच नॉर्मली ल्युमिनस इंटेन्सिटीचं लक्स युनिट सुद्धा फेमस आहे. साबण नाही, लक्स युनिट, किंवा कॅन्डेला पण फेमस आहे. कॅन्डेला म्हणजे काय? किती, की एखादा जर ब्राईट लाईट असेल, तुम्ही तुमची ज्या खोलीत बसले आहे तिथे जर एखादा बल्ब असेल किंवा ट्यूबलाईट असेल, तर त्याचा ब्राईटनेस किती आहे, हाऊ ब्राईट इज दॅट लाईट सोर्स, दॅट डिफाईन्स युअर कॅन्डेला, दॅट डिफाईन्स युअर ल्युमिनस इंटेन्सिटी टर्म. दॅट लाईट इज हाऊ मच ब्राईट, ब्राईटनेस इंटेन्सिटी. ल्युमिनियस म्हणजे काहीतरी लाईटची टर्म फील होते ल्युमिनियस म्हटल्यानंतर, ल्युमिनियस इंटेन्सिटी. आणि कॅन्डेलावरून कॅन्डल पण लक्षात येते, बरोबर आहे. तर लक्षात ठेवायलाही सोपं आहे. तर ल्युमिनस इंटेन्सिटी किती ब्राईट आहे. जर तुम्हाला प्रॅक्टिकल एक्झाम्पल द्यायचं झालं तर असं म्हणू शकतो आपण, ॲप्रॉक्सिमेटली जी नॉर्मल कॅन्डल आपण यूज करतो, जी पण कॅन्डल यूज करतो ना आपण लाईन गेल्यानंतर, ती नॉर्मल साईजची जी कॅन्डल आहे ती पेटवल्यानंतर जेवढा ब्राईटनेस क्रिएट होतो तो ॲप्रॉक्सिमेटली 1 कॅन्डेलाचा असतो, 1 CD. ह्याच्यावरून तुम्हाला फील येईल फक्त की कॅन्डेला म्हणजे काय आणि किती ब्राईटनेस असतं वगैरे. ठीक आहे. तर आपलं झालं आहे ल्युमिनस इंटेन्सिटीपर्यंत. नंतर आहे लास्ट आपलं अमाऊंट ऑफ सबस्टन्स, मोलमध्ये मेजर करतात. हे झालं असेल तुमचं 10 पर्यंत केमिस्ट्रीमध्ये, पण जर नसेल आठवत तर आता डिस्कस करू. मोल किती, त्याच्यात हे कशावरून डिफाईन करतात एखाद्या सबस्टन्सचं? त्याच्या मॉलिक्युलर वेटवरून. तुम्हाला केमिस्ट्रीमध्ये हे खूप खेळायचं आहे, मोल, MOL, अमाऊंट ऑफ सबस्टन्स वगैरे. इनऑर्गॅनिक केमिस्ट्री तुमचं याच्यावरच बेस आहे. बरेचसे न्यूमरिकल तुम्ही मोल याच फॉर्मॅटने यूज करणार आहे. कशावरून डिराईव्ह करतात? मॉलिक्युलर वेटवरून. सध्यापुरतं मी फक्त, त्यामुळे केमिस्ट्रीमध्ये ही टर्म तुमची एकदम क्लिअर होऊन जाईल, डोंट वरी. फक्त आत्तापुरतं जर फील तुम्हाला घ्यायचं असेल तर मोलचं जर एखादं एक्झाम्पल घेतलं, समजा ग्लुकोज, तर ग्लुकोज जर तुम्ही घेतलं आणि मी म्हटलं 1 मोल ऑफ ग्लुकोज, म्हणजे मॉलिक्युलर वेटवरून जर ग्रॅममध्ये कन्व्हर्शन केलं तर ते ॲप्रॉक्सिमेटली 180 ग्रॅम वगैरे येईल, किंवा आपण 200 ग्रॅम म्हणू शकतो, म्हणजे 1 किलोचा 5वा भाग, जवळपास 1 मोल ऑफ ग्लुकोज होतो. पण 1 मोल ऑफ वॉटर म्हटलं तर 18 ग्रॅम. त्याच्या मॉलिक्युलर वेटवर ते अवलंबून आहे, म्हणजे त्याच्यात किती नंबर ऑफ मोल्स आहे हे तुम्हाला अमाऊंट ऑफ सबस्टन्सवरून कळेल. ही पण क्वांटिटी कशी आहे तुमची, हे नसेलही समजलं तर काही टेन्शन नका घेऊ, केमिस्ट्रीमध्ये हेच आहे, किंवा आपण पण याच्यावर कधी पण डिटेलमध्ये एक्सप्लेन करू शकतो, डिस्कस करू शकतो. तर हे काय झाली तुमची अमाऊंट ऑफ सबस्टन्स. तर या 7 क्वांटिटीज काय आहे तुमच्या फंडामेंटल क्वांटिटीज आहे. या 7 जर क्वांटिटीज सोडल्या तर याच्याशिवाय दुसऱ्या कुठलीही क्वांटिटी असेल तरी ती कशी झाली, डिराइव्ड क्वांटिटी झाली आहे. ठीक आहे. तर आता मी हे मोडतोय सध्या, लिहून घेण्याची घाई करू नका, समजून घेण्याकडे पहिले लक्ष द्या. फंडामेंटल आटोपलं. मग फंडामेंटल कशाचं आहे? हे फंडामेंटल क्वांटिटीज होत्या, बरोबर आहे. या सर्व क्वांटिटी आहे ना, लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, इलेक्ट्रिक करंट, या क्वांटिटी आहे. आणि आपण काय म्हटलं, फंडामेंटल क्वांटिटी. एक आणखीन टर्म तुम्हाला देतो आहे मी आता, फंडामेंटल युनिट.
आता डिस्कस केलं फंडामेंटल क्वांटिटी, आता म्हणतोय मी फंडामेंटल युनिट. फंडामेंटल युनिट म्हणजे एकदम सिंपल आहे की ज्या फंडामेंटल क्वांटिटीज आहे त्याचे जे युनिट्स आहे त्याला काय म्हणतात, फंडामेंटल युनिट. म्हणजे या फंडामेंटल क्वांटिटी होत्या, दिसत आहे, आणि याचे जे युनिट्स लिहिले होते ते काय झाले, तुमचे फंडामेंटल युनिट झाले. बरोबर. तर दोन गोष्टी झाल्या, फंडामेंटल क्वांटिटी, फंडामेंटल युनिट्स. आपण आत्ता काय काय पाहिलं, क्वांटिटी म्हणजे काय, त्याला फंडामेंटल आणि डिराइव्हडमध्ये डिफरन्शिएट केलं. मग बघितलं फंडामेंटल म्हणजे काय, डिराइव्हड म्हणजे काय, त्याच्यानंतर बघितलं फंडामेंटल 7 असतात, त्याची लिस्ट, त्याची युनिट्स आणि सिम्बॉल. आता बघू डिराइव्हड क्वांटिटीज म्हणजे काय. डिराइव्हड म्हणजे अशा क्वांटिटीज की ज्या फंडामेंटल क्वांटिटीजवरून डेव्हलप करता येतात. जसं मी एक आहे याचं एक्झाम्पल, समजा व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय, किंवा स्पीड, डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम लिहितो मी इथे. आता मला सांगा व्हेलॉसिटी ही कशावरून बनली आहे, दोन फंडामेंटल क्वांटिटीजवरून बनली आहे. एक आहे डिस्प्लेसमेंट, एक आहे टाइम. किंवा मी जर स्पीड इज इक्वल टू लिहिलं तर ते झालं डिस्टन्स अपॉन टाइम. हे पण काय आहे, लेंथ आहे, ही लेंथ आहे. लेंथ मेजर करतो आपण मीटरमध्ये, लेंथ मेजर करतो आपण मीटरमध्ये, अपॉन टाइम मेजर करतो सेकंदमध्ये, टाइम मेजर करतो सेकंदमध्ये. म्हणजे हे झालं मीटर अपॉन सेकंद, म्हणजे लेंथ अपॉन टाइम. लेंथ काय आहे, फंडामेंटल क्वांटिटी, त्या 7च्या लिस्टमध्ये आहे की नाही. टाइम काय आहे, फंडामेंटल क्वांटिटी, त्या 7च्या लिस्टमध्ये आहे. या दोनला जेव्हा कंबाईन केला आपण आणि त्याचा रेशो घेतला तर एक क्वांटिटी बनली आपली व्हेलॉसिटी किंवा स्पीड. आता व्हेलॉसिटी आणि स्पीडचं आपण एक्झॅक्ट बायफर्गेशन आपल्या बेसिक कन्सेप्टच्या फाउंडेशनच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ज्यांनी बघितले नसेल त्यांनी यूट्यूबवर जा, चिंतामणी कोचिंग क्लासेस किंवा सुनील पाटणे सर सर्च करा. त्या चॅनलमध्ये तुम्हाला प्लेलिस्टमध्ये आपले फाउंडेशनचे व्हिडिओ भेटतील फिजिक्सचे, ते बघून घ्या. म्हणजे तुम्हाला हे क्वेश्चन नाही येणार की सर व्हेलॉसिटी आणि स्पीडमध्ये डिस्प्लेसमेंट आहे, इथे डिस्टन्स आहे, हा काय प्रकार आहे. ज्यांनी पाहिलं आहे त्यांचं क्लिअर झालं असेल याची गॅरंटी. ओके, तर आपण बघितलं व्हेलॉसिटी काय झाली आहे तुमची किंवा स्पीड काय झाली आहे, डिराइव्ड क्वांटिटी. ही डिराइव्ड का बरं म्हटलं, डिराइव्ह केली आहे, डेरिवेशन काढली आहे ती. कशावरून, डिराइव्ह कशावरून केली आहे, दोन फंडामेंटल क्वांटिटीजवरून. कळत आहे तुम्हाला, दोन फंडामेंटल क्वांटिटीजवरून. एक्झाम्पल जर घ्यायचं असेल तर तुमचे पोहे काय आहे, फंडामेंटल क्वांटिटी आहे. शेंगदाणे काय आहे, फंडामेंटल क्वांटिटी आहे. तिखट मीठ काय आहे, फंडामेंटल क्वांटिटी आहे. आता जर त्याला मी वेगवेगळ्या प्रकारे मिक्स केलं, या फंडामेंटल क्वांटिटीचा वेगवेगळ्या प्रकारे मिक्स केलं तर त्याचे पोहे बनू शकतात. आणखीन वेगवेगळ्या प्रकारे मिक्स केलं तर त्याचे चिवडा बनू शकतो. ह्या फंडामेंटल क्वांटिटीज कळत आहे तुम्हाला काय आहे. आणि डिराइव्ड क्वांटिटीज म्हणजे ज्या फंडामेंटल क्वांटिटीज आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारे जर घेतलं तर काहीतरी डिराइव्ह होतात, म्हणून याला काय म्हटलं, डिराइव्ह क्वांटिटीज. जसं इथे फंडामेंटल क्वांटिटीज आणि फंडामेंटल युनिट म्हणून आपण पाहिलं होतं, तसंच हे डिराइव्ड क्वांटिटी आणि याचे काय येणार, डिराइव्ड युनिट्स. डिराइव्ड युनिट्स म्हणजे काय की युनिट्स ऑफ डिराइव्ड क्वांटिटी बट इन द फॉर्म ऑफ फंडामेंटल क्वांटिटीज. म्हणजे की हे काय असतात, डिराइव्ड युनिट जर मी म्हणत असेल तर हे युनिट असतात. कशाचे युनिट आहे, हे डिराइव्ड क्वांटिटीचे आहे, बरोबर आहे. पण हे जसं झालं डिराइव्ड क्वांटिटीचं युनिट झालं हे, पण हे कशाच्या फॉर्ममध्ये आहे, दोन फंडामेंटल क्वांटिटीच्या फॉर्ममध्ये. ह्याची डेफिनेशन वगैरे तुम्हाला मी नोट्समध्ये पाठवतच आहे, पण होपफुली तुम्हाला आजचा एक छोटासा सिम्पलचा टॉपिक कळला असेल. कळलाय. पहिल्या लेक्चरमध्ये आपण जनरल फिजिक्स म्हणजे काय पाहिलं, सेकंड लेक्चरमध्ये आपण बाकीच्या गोष्टी बघितल्या होत्या आणि आजच्या थर्ड लेक्चरमध्ये आपण दोन महत्त्वाचा पार्ट बघितला की फंडामेंटल क्वांटिटीज कुठल्या आणि डिराइव्ड क्वांटिटीज कुठल्या. हा अतिशय इम्पॉर्टंट पॉईंट आहे, अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे शांततेने ऐकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओमधलं काही पण कळलं नसेल तर पुन्हा एकदा रिव्हर्स करा आणि पुन्हा एकदा बघा, ठीक आहे. आणि काही अडलं असेल आणि समजलं नसेल तुम्ही तर मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता, ठीक आहे. पण हा अतिशय महत्त्वाचा आहे, मी पुन्हा एकदा सांगतो. तुमची कॉम्पिटेटिव्ह पॉईंट ऑफ असो की तुम्हाला अंडरस्टँडिंग पॉईंट ऑफ व्ह्यू असो की स्टेट बोर्ड पॉईंट ऑफ व्ह्यू असो, याच्यामधले क्वेश्चन नेहमी येतील, ठीक आहे. त्यामुळे हा टॉपिक समजणं अत्यंत आवश्यक आहे. तर होपफुली आजचा लेक्चरमध्ये तुम्हाला खूप मजा आली असेल आणि प्रॉपरली पूर्ण कळलं असेल. तर आज आपण इथेच थांबू. थँक्यू.